मी फक्त MLAंना वेलकम करायला आले. सगळ्या MLAंनी खूप ऐक्य दाखवलं, संघर्ष केला. तुम्ही विचार करा, सगळे पहिल्यांदा एवढे निवडून आले. 1 महिन्यातला जो घालमेल असेल, त्यांच्या मनातले संघर्ष असतील. मी विचार करते, मी त्यांच्या जागी असते तर काय माझं झालं असतं, माझी स्थिती काय झाली असती. आज महाराष्ट्रासमोर किती गंभीर प्रश्न आहेत, आव्हानं आहेत आणि महाराष्ट्राला एक स्थिर प्रशासनाची तातडीने गरज आहे. कारण का महाराष्ट्रात फार मोठी आव्हानं आहेत. आज अवकाळी पाऊस असेल किंवा बाकीचे खूप शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, बेरोजगारीचे प्रश्न असतील. आज केंद्र पातळीत आम्ही काम करतो तेव्हा इकॉनॉमी आज देशात काय परिस्थिती, ज्या रीतीने नोकऱ्या जात आहेत. मला असं वाटतं या सगळ्याच गोष्टीची मला विचाराल तर जी जबाबदारीची भावना आहे, हा फक्त आनंदाचा दिवस नाही आहे, खूप मोठ्या जबाबदारीची सुरुवात आहे. त्याच्यामुळे हा खूप सिरियस आणि फार गांभीर्याने एक एक दिवस घेऊन लोकांचे प्रश्न मार्गी लावण्याची नैतिक जबाबदारी आज आमच्यावर आलेली. एकमेव विरोधी पक्ष भाजप त्यांनी काल आपल्याला सत्ता स्थापनेसाठी शुभेच्छा पण दिल्या, पण त्याचबरोबर ते म्हणाले की हे सरकार जे आहे हे आपल्याच ओझ्याखाली दबलं जाईल, ही भीती सुद्धा व्यक्त केली. ठीक आहे ना, मला असं वाटतं त्यांना विरोधक म्हणून त्यांना बोलायचा अधिकार आहे आणि आमच्यात आणि त्यांच्यात हाच तर फरक आहे की आमच्या विरोधातल्या आवाजाला दाबण्याचं काम हे आम्ही कधी करणार नाही. आम्ही चांगली कामं करत राहावी, त्यांनी आमच्यावर टीका करत राहावी आणि आमच्याकडून आणखीन सुधारणा होत राहील. आणि माणूस जो काम करतो तोच चुका करतो. त्याच्यामुळे कधी प्रशासनात एखादी कमी जास्त गोष्ट झाली, पण जबाबदारीने मनात फक्त एकच गोष्ट की महाराष्ट्राच्या जनतेची सेवा. आणि आदरणीय पवारसाहेब जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत तेव्हा महाराष्ट्र नेहमी 1 नंबरला देशात होता. मी शब्द देते तुम्हाला, जे काय करायला लागेल ते कष्ट करू, कष्टाची परिकाष्ठा करू, पण महाराष्ट्राची आन बान आणि शान या देशात ताट मानेने तुम्हाला अभिमान वाटेल. तुमच्या मनातला महाराष्ट्र आम्ही पुढच्या 5 वर्षात उभा करू.